नमस्कार, मी जगदीश वाल्लेकर, रस्ते साधन सुविधा व्यवस्थापनाचे जिल्हाध्यक्ष म्हणून पुणे काम करतो. आज पुणे सातारा महामार्ग हा मुंबईपासून चेन्नईपर्यंत जाणारा राष्ट्रीय महामार्ग आहे. हा देशातला 4 नंबरचा राष्ट्रीय NH4 म्हणून आपण त्याला करतो. आज आपण त्याची अवस्था पाहिली पूर्णवरती, हा रस्ता पूर्णपणे खचलेला आहे, त्याच्यावर मोठे मोठे खड्डे पडलेले आहेत. असे साम्राज्य खड्ड्याचं मोठं साम्राज्य त्या रस्त्यावरती साचलेलं आहे. काही ठिकाणी कारदोड कामं चालू आहेत, ती कामं पूर्ण अजून केली नाहीत, त्यामुळं डायव्हर्शन केले आहेत. डायव्हर्शनसुद्धा अशी अवस्था खराब झालेली आहे की खेडेगावातील रस्ते चांगले असे म्हणण्याची वेळ आली आहे. जो राष्ट्रीय महामार्ग NH4 जो मुंबई चेन्नईपर्यंत जातो त्याची अवस्था एवढी घाणाटी झाली आहे. ह्याला जबाबदार फक्त राष्ट्रीय विकास महामार्गाचे प्राधिकरण व रिलायन्स कंपनी हे दोन ह्याला जबाबदार आहेत. या रस्त्यासाठी ह्यांची अंत्यात्रा जर काढली आम्ही आज खड्डे कचलेले रस्ते अर्धवट कामे झाले आहेत. त्या ठिकाणी कामं पुलाची कामं चालू आहेत, अर्धवट कामं चालू आहेत. सेवा रस्ता पूर्णपणे मिळाला नाही आहे. आंतरस्ते खराब आहेत, त्यांच्या अंत्यात्रा महाराष्ट्र रस्ते असं माझ्या वडील काढले. नमस्ते, मी एकता जाधव, डिजिटल प्रभातमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पुणे सातारा महामार्ग हा पूर्ण हायवे जो आहे हा खड्डेमय झालेला आहे. याच्याविरुद्ध मनसेने आज आंदोलन केलेलं आहे. जगदीश पाल्लेकर सर आज आपल्या बरोबर आहेत. सर काय सांगतात, हा रस्ता पूर्ण खड्डेमय झालेला आहे, फक्त खड्डेमय नाही झाला मॅडम, खड्डे तर म्हणजे रस्ताच नाही, फक्त खड्ड्याचे कामं अर्धवट आहेत. जी कामं सेवा रस्ता नाही आहे, सर्वस्व कठीण आहेत रस्त्याला पूर्णपणे शेवटपर्यंत म्हणजे याच्या गाठीपर्यंत. आणि जे मध्ये आपण जे त्यांनी फ्लायओव्हर केले आहेत त्याची कामं सुद्धा 2-3 वर्षी कामं पूर्णपणे बंद आहेत. आता पडला पाऊस पडले त्याच्यामध्ये किती लोक घसरून पडत आहेत. आणि मध्ये लाईट नव्हते, संपूर्ण दोन्ही टोल नाक्यामध्ये लाईट नव्हते. ते आम्ही सांगितलं होतं त्यांनी टोलला लाईट लावून घेतल्या दोन्ही टेलरमध्ये. आम्ही एक चित्ती साहेब म्हणायचे जे मुख्य प्रबंधक आहे NHIचे, बरोबरी रिलायन्स कंपनीचे रिलायन्स कंपनी, त्यातून आम्ही निवेदन दिले, यापुढे निवेदन दिले. आणि त्याच्यावर कारवाई झाली नाही म्हणून आम्ही आज रस्त्यावर उतरले. शांत रस्त्यावर आम्हाला फक्त की हा जो NH4 जो रस्ता आहे हा पूर्णपणे तुम्ही व्यवस्थित पाहिजे, लोकांना वाहतुकीसाठी योग्य पाहिजे, तो शास्त्रयुक्त पद्धतीने पाहिजे. काही ठिकाणी मी पाहतोय मॅडम, जो NH4 आहे जो सगळ्यात बरं मोठा महामार्ग आहे तो कसला रस्ता, रस्ता कसा काय शिकू शकतो एवढा मोठा रस्ता, तो काय गावचा रस्ता जिल्हा परिषद रस्ता नाही आहे रस्ता. हा NH4 आहे राष्ट्रीय महामार्ग आहे, हा कसतो कसा काय, म्हणजे तुम्ही कशा पद्धतीने काम करता, हे चुकीची काम करता. मी तुमच्या माध्यमातून आपण जाऊन मी तुम्हाला दाखवू शकतो गाडी रस्ते कसले आहेत, या पुलाच्या पुढे जा पुढे रस्ते कसले रस्ता, राष्ट्रीय महामार्ग कसा करू शकतो हा. पाणी सर या रस्त्याला पुढे पाहिलं तर याच्यामध्ये मॅडम यांनी जे करायला पाहिजे ना, ज्या जे एक शास्त्रोक्त पद्धतीने मी का म्हटलं की त्याला कारणच नाही की ज्यावेळेला रस्ता बांधला जातो, कुठला रस्ता बांधला जातो त्यावर त्याची ती पूर्ण गटर लाईन असते, ती पाणी त्यांची वाहून जायची ती सोय करणार, ती साईडला तुमचं सेवा रस्ता द्यावा लागतो, हे नियम आहे यांच्या सगळ्यांचे. आता कुठे यांचं पालन यांच्याकडे होत नाही आहे, यांचं फक्त एकच आहे तात्पुरतं मैमला पट्टी करणे तात्पुरती आणि ते टोल सेव्ह करणे, हे थोडंसं काम चालू आहे. आत्ता चिट्टी साहेब म्हणजे मुख्य NHIचे मुख्य चिट्टी साहेब होतात. आणि चिट्टी साहेब यांच्या पुढे सब कॉन्ट्रॅक्टर त्यांच्या रिलायन्स कंपनीचे कळी साहेब येते त्यांच्याशी. आता मी त्या दोन वेळा निवेदन दिलेलं आहे, वेळोवेळी त्यांना मी दिली होती. आणि पुण्यामध्ये गडकरी साहेब पुण्यामध्ये आले होते, साधारणतः वाटतं 24 तारखेला गडकरी साहेब पुणे झाले होते. रस्त्याची काही कामं होती तेव्हा केंद्रीय मंत्री त्यांना जाऊन हे शासनाबरोबर भेटलो, मी निवेदन दिलं. पुण्याचे पालकमंत्री आता महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजिता पवार साहेब यांना पण या संदर्भात निवेदन दिलं आहे. ह्याच्या बातम्या न्यूजपेपरमध्ये आल्या, ते पण म्हटलं त्याच्यावर आपण लवकर कारवाई करू, पण अजून काही त्याच्यावरती सूचना आल्या असं मला वाटत नाही. मनसेने हे आंदोलन केलेले अंत्ययात्रा काढून खड्ड्यांची अंत्ययात्रा काढली आणि खड्डे मुक्त रस्ता चांगला रस्ता द्या अशी त्यांची मागणी आहे. तर काय तुम्ही याच्यावरती उत्तर द्याल, कधीपर्यंत रस्ता दुरुस्त होऊ शकतो? 15 दिवसात पूर्ण खड्डामुक्त हायवे. कुठल्या कुठल्या प्रकारची कामं आहेत, तुम्हाला काय निरीक्षण आढळत? आता सध्याला फक्त खड्डे भरायचं काम चाललेलं आहे, जे काय सेवा रस्ता डॅमेजेस झाले त्याचे पण आम्ही दुरुस्ती करा. पण रस्ते क्लिनिंग पण व्हायला लागलं आहे, रोड सगळं रोड पण क्लिनिंग करायला, जे काही गवत गिवत आलेलं आहे रोडच्या बाजूला ते सगळं क्लिन करा. शौचालयाची पण मागणी आहे सर, यात शौचालयाचं आमच्या स्कोपमध्ये नाही आहे, जे आहे ते सगळे टोल करण्यात आले. तर मधी महिलांसाठी मी मागणी केली ती साहेबांची, एक त्याच्यावरती सो विचार करावा, एक त्यांची ती सुद्धा एक NHIने प्रपोजल दिलं तर आम्ही NHIच्या अधिकारी समोर त्यांच्याशी बोलते ते सुद्धा सांगतील की NHIने प्रपोजल द्यायचं का नाही ते, कारण महिलांसाठी आमच्या अग्रीमेंटमध्ये नाही आहे. आम्ही
हे मला क्लियर केलेलं आहे की त्यांचा जो प्लॅन जो आहे तो 15 दिवसामध्ये खड्डे मुक्त मुख्य रस्ता शेवा रस्त्याला सुद्धा जे काही खड्डे मुक्त करण्याचं त्यांनी आश्वासन दिलेलं आहे. आणि बाकी ज्या काही ॲक्टिव्हिटीज चालू आहेत त्याच्यामध्ये मिडेनमध्ये ग्रास काढणं, साफसफाई करणं, जे काही तुटलेले क्रॅश बॅरियर असेल केअर करणं, त्या सगळ्या गोष्टी त्यांच्यामार्फत आम्हाला करून घ्यायचे आहेत. जो शौचालयाचा मुद्दा यांनी काढलेला आहे तर शौचालयाच्या बाबतीमध्ये एक वेगळं प्रपोजल आपण आमच्या हेड ऑफिसला पाठवून त्याच्यामध्ये कसं आहे की ह्या कन्सेशन ॲग्रीमेंटमध्ये प्रोव्हिजन नाही आहे, परंतु एक स्पेशल बाब म्हणून आपण ती वेगळे प्रपोजल तयार करून आमच्या मुख्यालयाला पाठवून देऊ. त्याच्या अप्रुव्हल नंतर मग आपल्याला पाहिजे. Yeah.